जर मित्रों नहीं बघा आंब्या छोटे छोटे पीस के लिए नहीं बघा मीठ मसाला है टेस्ट करून बघूया एकदम गोड़ गोड़ है बघा मित्रों काजू है पिकला नहीं पूर्ण अजून कच्चा है पिकतो तेव्हा पूर्ण पिवळा होतो पिवळा दमक असे बघ पिकलेला आहे काय टेस्ट करून बघ टेस्ट कर कच्चा आहे की तरी बघा मित्रांनो जांभळं बघ इथे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये तर मित्रांनो खूप दिवसांनी आपली व्हिडिओ येत आहे तर गावी आलो आहे बघा माझ्या मागे फणस असतील आंब्या काजू फणसाचा सीजन आहे तर आज स्पेशल आहे बघा आंबे सुद्धा इकडे झाले आहेत कल्पावरती हे बघा हापूस आणि ह्या टायमाला एप्रिल मे आणि जून महिन्याच्या टायमाला गावाकडे कोकणात आंब्यांचा काजूचा फणसाचा त्यानंतरला अडू असतात जांभळं असतात कोकम असतात ह्यांचा सीझन असतो तर आज आपण जात आहोत स्पेशल जांभळं खूप झालेत गावाकडे तर जांभळं खाण्यासाठी जात आहोत आणि हे बघा हे माझ्या मागे दिसते ते अळूचं झाड आहे ते सुद्धा दाखवेन तुम्हाला नंतरला काहीतरी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तर आपण जाऊया आता जांभळांना तुम्हाला मी दाखवतो गावाकडची जांभळं मित्रांनो सोबत बघा माझ्या कोण आहे आदर्श आहे अंकुश आहे आणि किरण भाऊ आहेत आणि बघ इथे मागे आंबा आहे त्या आंब्याचा एक आंबा काढून बघूया आपण आणि टेस्ट करून बघूया हे बघा इथे वरती आंबा आहे काढा हा बघा हा बघा थोडा वेगळा आहे आंबा तर आपण खाऊन बघूया आपण मीठ मसाला वगैरे घेऊन आलोय चाकू वगैरे जंगलातच खाण्यासाठी तर खाऊन बघूया आपण मित्रांनो हे बघा आपल्याकडे छोटासा चाकू आहे घेऊन आलेला आदर्शचा आपण बघूया टेस्ट करून कसं लागतो तो तर मित्रांनो हे बघा आंब्याचे थोडे छोटे छोटे पीस केले नाही बघा मीठ मसाला आहे टेस्ट करून बघूया काय मारलं आंबोड आहे तुला हे बघा मित्रांनो आंब्यावरती आंबे बघा किती आहेत हे बघा आणि बघा इथे करवंद आहे टेस्ट करून बघूया अजून पिकली नाही करवंद कवळीच आहेत अजून इथे आदर्श करून अजून कच्ची आहे एकदम आपण जाऊया पुढे जांभूळ आहे तिकडे हे बघा आमचे पंटर करवंद किती आहेत आणि हाय ना हा फळ हे पण खाल्ला जातो याला काय बोलतात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे बघा इथे खूप सारे आहेत आणि करवंद आहे पूर्ण करवंद झाड आहे हे बघा इकडे पण आहे आणि इथे वरती जांभूळ आहे त्यामध्ये जांभळे जात आहोत इथे पण आहे जांभूळ एक पण त्याच्यावर काही नाही जांभूळ जाऊया वरती हे बघा जांभळे झाडाचे इथे आले आहोत आणि जांभळे जास्त नाही आहेत हे बघा एक मिळालंय आणि वरती बघा ते बघा आहेत खूप सारी तर आपल्याला वरती जाऊन चढून हळवून खाली पाडायला लागतील तर हे बघा विसर असेल तुम्हाला तर अंकुश चढेल वर बघा मित्रांनो अंकुश चढतोय वरती झाडावरती हे हातानेच काढ अंकुश हलवू नको हा नाही तर इकडे तिकडे पडतो हे बघा एक माणूस असा पाहिजे सोबत झाडावर चढणारा एकदम गोड गोड आहे आणि बघा काजू मग संपलेले आहे दादा काजूचं सीझन एंड होत आलेलं आहे काय काय जगावर काजू राहिले ते बघा
हे बघा काय आहेत वरती काजू दाखव मित्रांनो आहेत वरती थोडे थोडे आहेत जास्त नाही आहेत तो अंकुश वरती चढलाय पिशू मध्ये घाल तुझ्याकडे बघ कसा पिशू मध्ये काढ पिशवी आहे ना थोडी थोडी जास्त जास्त नाहीत जांभळं थोडी थोडीच आहेत आणि आंबे बघा प्रत्येक जागेवरती आंबे आहेत पुढच्या 15 ते 20 दिवसानंतर ना सर्वकडे आंबे पिकलेले असतील बघा मित्रांनो काजू आहे पिकला नाही पूर्ण अजून कच्चा आहे पिकतो तेव्हा पूर्ण पिवळा होतो पिवळा धमक असे बघ पिकलेला आहे काय टेस्ट करून बघ टेस्ट कर कच्चा आहे की थोडासा कच्चा आहे पूर्ण पाणी असतो रे बघा बघा पूर्णपणे पाणी असतो रे बघा अंकुश वरती चढलाय आणि जांभळं काढतोय असं काही जांभळं नाही आहेत तर आपण इथे बघूया किती भेटतात ते जांभळं त्यानंतर वरती जाऊया वरती अजून एक जांभूळ आहे ते जाऊन आपण बघूया तिथे जांभळं आहेत का नाही मित्रांनो इथे आपले एवढे जांभळे मिळालेले आहेत या झाडावरती आता आपण जाऊया वरती आणि बघूया ही टेस्ट करून मग ही टेस्ट केले आहेत नाही बघा अंकुश वरती चढलेला जाऊया आपण वरती वरती अजून एक जांभूळ आहे तिथे बघूया आपण आहेत का जांभळा हे बघा वरती आहे जांभूळ तिथे जात आहोत आणि खूप टेस्टी आहेत एकदम जांभळं हे बघा हे बघा आंब्यावरचे आंबे प्रत्येक ठिकाणी आहेत ज्या झाडावर जाऊ त्या झाडावरचे आंबे आहेतच हे बघा इकडे पण बघा हे बघा इकडे पण आहे मित्रांनो माझ्या मागे बघा करवंद सुद्धा पिकलेले आहेत मला दाखवतो थांबा हे बघा करवंद सुद्धा इथे पिकलेले आहेत काही काही पूर्ण नाही अजून पिकलेले आहेत काही काही करवंद पिकलेले आहेत हे बघा टेस्ट करून बघूया आपण थोडे थोडे आंबट आहेत थोडे थोडे जास्त नाही थोडे थोडे आंबट आहेत कारण की आता सध्या पिकत आहेत आणि मेच्या सुरुवातीपर्यंत पूर्ण सर्वकडे करवंद पिकलेले असते हा जास्त आंबट होता आता आपण आंबे पण खाल्ले आंबे पण टेस्ट केला कैरी त्यानंतर जांभळं टेस्ट केली करवंद सुद्धा टेस्ट केले येऊन आता वरती जाऊन बघूया अजून आहेत का करवंद हे बघा आदर्श नांदे बघा एक करवंद आहेत दुसऱ्या करवंदीवरून आणलंय थोडे गोड आहे ते तर आपण आता बघूया तिथे एक जी वरती जांभूळ आहे ना ते आपण बघूया तिथे जांभळं आहेत का नाहीतर मग त्यानंतरला घरी जाऊया आपण बघ जांभळं तर चला जाऊया वरती तर मित्रांनो ताण आहे ना खूप लागलेले आहे आणि इकडे पाणी पण नाही पाणी आहे पण हे बघा माझ्या मागे हे बघा पाणी खराब आहे त्यामुळे काही पाणी पिऊ शकत नाही आपल्याला घरीच जावं लागेल आणि ते आम्ही दुसरीकडे आलो आहे जांभळीवर मला दाखवतो अंकुशवरती चढला आहे थोडी मोठी जांभूळ आहे आणि त्यावर पण जांभळं खूप आहेत मला दाखवतो मी बघा इकडे पण आंबे आहेत छोटे छोटे आंबे देवळावरती तो बघा वरती चढलाय अंकुश बघा किती जांभळं भेटले अंकुश किती भेटले पिशवी फाटले हा बघा वरती किती जांभळं ती बघा ती पूर्ण थैली दिसते ना थैली अर्धी भरली बघा जांभळाने आणि ही जांभळं बघ इथे हे बघा खूप जांभळं आहे ती जांभळीवर ती वरती पण बघा
तर आपण जमा करूया आणि घरी घेऊन जाऊया. हे बघा मोठी मोठी जांभळे आहेत बघा, हे बघा उद्धतोय ना, हा तान लागली. तर हे बघा मित्रांनो किती जांभळे भेटलेत अंकुश वरती चढला शिवगणी. हे बघा जांभळे बघा, हे बघा एवढी जांभळं भेटेल आणि मोठी मोठी जांभळे काढ अंकुश जातो. हे बघा सर्व मोठे मोठे जांभळे आहेत, आता घरी खाऊया. चला तर चला आपण जाऊया आता घरी पिशू. तर चला मित्रांनो घर निघालो. हे बघा जांभळं खात काय अंकुश जरा झाडा होती. आज अंकुश आला नसता ना तर आपली काय जांभळं निघाली नसती, आणि जांभळं खायला भेटली नसते आपल्याला. तर मित्रांनो चला मग आजची व्हिडिओ इथे संपत आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं चॅनल नवीन असेल तर. बाय बाय.